नमस्कार मित्रांनो, मी उद्धव पवार। आज आपण विभाजक शिकणार आहोत। विभाजक म्हणजे दिलेल्या संख्येला ज्या संख्येने पूर्ण भाग जातो अशा संख्येला आपण विभाजक म्हणतो। आपल्याला स्पर्धात्मक परीक्षा असेल किंवा इतर कोणत्याही वर्गाची लेखी परीक्षा असेल, या परीक्षेमध्ये संख्येचे विभाजक शोधा अशा प्रकारचा प्रश्न आलेला असतो। उदाहरणार्थ आपण 12 चे विभाजक शोधा किंवा 12 चे विभाजक लिहा अशा प्रकारचा प्रश्न आला तर आपण 12 चे विभाजक शोधणार। विभाजक म्हणजे ज्या ज्या संख्यांनी 12 ला पूर्ण भाग जातो अशा सर्व संख्या म्हणजे 12 चे विभाजक। मग 12 ला कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो? तर प्रत्येक संख्येला 1 ने पूर्ण भाग जातो, म्हणजे 1 हा 12 चा विभाजक होईल। त्याबरोबर आपण विभाजकाच्या कसोट्या यापूर्वी शिकलेला आहोत। या कसोट्यांचा वापर करून आपण सगळे विभाजक शोधू शकतो। मग 12 ही समसंख्या आहे, समसंख्येला 2 ने भाग जातो, म्हणजे 2 हा 12 चा विभाजक होईल। त्याचप्रमाणे 3 ने सुद्धा भाग जातो, 4 ने भाग जातो, 5 ने मात्र भाग जात नाही, 6 ने भाग जातो आणि 12 ने भाग जातो। हे सर्व 12 चे विभाजक आहेत। आता आपण विभाजक शोधलेले विभाजक चुकू नये, मध्ये एखादा विसरू नये म्हणून आपण जर विभाजकाच्या जोड्या लावल्या असल्या तर 12 एक 12, 6 दोने 12, 3 चौक 12, म्हणजे प्रत्येक जोडीचा गुणाकार आपल्याला जी संख्या दिली होती तितका आला। जर एखाद्या विभाजकाला जोडी मिळाली नाही तर मग मात्र आपले विभाजक चुकले असं आपल्याला समजावं लागेल। कदाचित एखाद्या संख्येमध्ये असंही असू शकतं की त्याच संख्येने त्याच संख्येची जोडी लागू शकते। उदाहरणार्थ आपण 36 चे विभाजक द्या अशा प्रकारचा प्रश्न विचारला आपल्याला। मग 36 चे विभाजक आपण शोधणार। 36 चा विभाजक पहिला असेल 1, दुसरा 2, 3, 4, त्यानंतर 6, त्यानंतर 9, त्यानंतर 12, त्यानंतर 18, त्यानंतर 36। आता आपण जोड्या लावूया यांच्या। 36 एक 36, 18 दोने 36, म्हणजे शेवटचा पहिला, तिकडून 2 नंबर शेवटचा, इकडून 2 नंबरचा, असं दोघांच्या जोड्या लावून आपल्याला दिलेल्या संख्येचा गुणाकार येतो का हे पाहिजे। 12 त्रिक 36, 9 चौक 36, आणि आता मात्र या 6 ला जोडी मिळाली नाही। मग आपले आपण चुकले का? नाही। 6 ला 6 ची जोडी लावून जर गुणाकार आपल्याला त्या संख्येत काय येत असेल तर आपण लिहिलेले सर्व विभाजक हे बरोबर आहेत। 6 6 36, म्हणजे आपण लिहिलेले सर्व विभाजक बरोबर आहेत। म्हणजे जर एखादा विभाजक आपला राहत असेल, चुकत असेल तर त्याचा शोध आपण या पद्धतीने घेऊ शकतो। याचबरोबर आपल्याला स्पर्धात्मक परीक्षेला कधी कधी असा प्रकारचा प्रश्न येतो की 12 चे एकूण विभाजक किती? 12 चे एकूण विभाजक किती? मग आपण 12 चे विभाजक या पद्धतीने शोधणार आणि त्यानंतर मोजणार। 12 चे एकूण विभाजक किती अशा प्रकारचा प्रश्न आला तर आपल्याला 2 पद्धतीने हा प्रश्न सोडवता येईल। एक या पद्धतीने की प्रत्येक विभाजक आपण शोधले आणि मोजले। किती विभाजक मोजले? 1 2 3 4 5 6, म्हणजे 12 ला एकूण 6 विभाजक आहेत। छोटी संख्या आहे म्हणून आपण पटकन त्याचे विभाजक शोधू शकतो आणि नंतर मोजूही शकतो। परंतु ज्यावेळेस आपल्याला मोठ्या संख्या दिलेल्या असतात आणि मोठ्या संख्येला अनेक विभाजक असतात,
हे सर्व विभाज्य शोधणे आणि मोजणे याच्यामध्ये आपला बराच वेळ जातो. त्यातली त्यात एखादा जर आपला विभाजक शोधायचा विसरला किंवा एखादा नको असेल तोच आपण जर लिहिला तर स्पर्धात्मक परीक्षेला आपलं उत्तर चुकू शकतं. आणि मग हे उत्तर चुकू नये म्हणून आपण एक ट्रिक्स या साठी शोधणार आहोत किंवा यासाठी समजावून घेणार आहोत. ती अशी 12चे विभाजक आपल्याला शोधायचे सांगितलेले आहे. ते 12चे विभाजक किती आहेत ते आपण मोजलेले आहेत. 1 2 3 4 5 6 आहेत. 12चे विभाजक शोधण्यासाठी काय करा, 12चे अवयव पाडा. अवयव पाडल्यानंतर ते अवयव तुम्ही कसे पाडणार? 3 गुणिले 4 कुणी 2 गुणिले 6 ज्या पद्धतीने तुम्हाला अवयव पाडायचे आहेत त्या पद्धतीने अवयव तुम्ही पाडू शकता. पण शक्यतो अवयव पाडताना मोठ्यात मोठ्या संख्या घेऊन तुम्ही अवयव पाडा आणि त्यातल्या जर वर्ग संख्या घनसंख्या घेऊन जर तुमचे अवयव पडत असतील तर अतिउत्तम. मग या ठिकाणी आपण 3 गुणिले 4 असे अवयव पाडले. हे आपण घातांकाच्या रूपामध्ये मांडले. घातांकाच्या रूपामध्ये कसं? 3 चा परिणाम म्हणजे 3 एकदाच येतं, त्याला आपल्याला घातांकाच्या रूपामध्ये या पद्धतीने मांडता येईल. गुणिले 4 आपण जर असे मांडले तर उत्तर 4 येईल बघा. 2 चा वर्ग 4 म्हणजे 3 एकदा आणि 2 चा वर्ग 4 यांचा एक गुणाकार किती येतोय? 12. त्याचा एक गुणाकार किती येतोय? 12. आता आपल्याला विभाजकांची संख्या किती आहे हे शोधतोय आपण आणि यासाठी आपण पहिल्यांदा काय केले? अवयव पाडले आणि आलेले अवयव घातांकाच्या रूपामध्ये मांडलेले. खाली घेऊया 1. पहिल्या संख्येचा घातांक आहे 1, त्याच्यामध्ये 1 मिळवला. गुणिले दुसऱ्या संख्येचा घातांक किती आहे? 2, त्याच्यामध्येही 1 मिळवला आणि हे कंस सोडून घेतले. पहिल्या कंसात उत्तर आलं 2, चिन्ह कोणतं येतं? गुणिले, गुणाकाराचं चिन्ह दिलं. दुसरा कंस सोडून घेतला, त्याचं उत्तर आलं 3 आणि या दोन संख्येचा गुणाकार केला तर गुणाकार आला 6. म्हणजे 12 या संख्येला एकूण किती विभाजक आहे? 6. बघा आपले 6 आहे का नाही? 1 2 3 4 5 6 म्हणजे 12 ला 6 विभाजक आहे. दुसरं उदाहरण आपण 36 चं समजावून घेऊया. बघा याच पद्धतीने स्ट्रिक्टली पटकन आपल्याला सोडवता येते. 36 ला किती विभाजक आहे हे तुमच्या समोर आहे. मग 36 चे विभाजक शोधण्यासाठी मी काय केले? 36 चे अवयव पाडले. ते असे पाडले कसे? 9 गुणिले 4 9 चौक 36. आपल्याला ज्या पद्धतीने पाडायचे त्या पद्धतीने आपण पाडू शकतो. पण शक्यतो घातांकित संख्या जर आपण घेऊन अवयव पाडले तर आपलं उत्तर पटकन निघेल. पहा 9 कोणाचा वर्ग आहे? 3 चा वर्ग आहे. त्याला आपण घातांकाच्या रूपामध्ये मांडलं म्हणजे 9च मांडले, फक्त घातांकाच्या रूपामध्ये रूपांतरित करून ते मांडलेले आहे. गुणिले त्याच पद्धतीने 4 चं रूपांतर आपण घातांकामध्ये केलं. 2 चा दुसरा घात, 2 चा वर्ग केला 4 येईल. पुढची स्टेप काय आहे? यापूर्वी आपण शिकलेलो आहोत. जे घातांक आहे त्या प्रत्येक घातांकामध्ये 1 मिळवायचा. पहिल्या संख्येचा घातांक किती आलेला आहे? 2 अधिक 1 गुणिले दुसऱ्या संख्येचा घातांक किती आहे? 2, त्याच्यातही 1 मिळवायचा आणि कंस करायचा. हे कंस सोडवले तर कंस सोडवल्यानंतर 2 आणि 1 3 गुणिले 2 आणि 1 3 आणि यांचा गुणाकार केला तर गुणाकार येतो 9. म्हणजे 36 ला 9 विभाजक आहेत. मोजा 1 2 3 4 5 6 7 8 9. म्हणजे या पद्धतीने एखाद्या संख्येला किती विभाजक आहेत हे शोधण्यासाठी या स्ट्रिकचा वापर करून आपण पटकन त्या संख्येचे विभाजकांची संख्या शोधायची. आपल्याला 120 चे विभाजक शोधण्यासाठी आपल्याला त्या संख्येचे अवयव असे शोधावे लागतील की ती संख्या
घातांकाच्या रूपामध्ये आपल्याला मांडता येईल. परंतु कधी कधी असं अवयव पडतात की त्यांचे रूपांतर आपल्याला घातांकात करणं शक्य होत नाही. मग या संख्येचे आपण मूळ अवयव पाहून घ्यायचे. उदाहरणार्थ मूळ अवयव कसे पाडणार तुम्ही? 2 गुणिले 60, 2 गुणिले 2 गुणिले 30, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 15, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. या पद्धतीने आपण मूळ अवयव पाडले. आणि हे मूळ अवयव पाडल्यानंतर पाडलेले जे मूळ अवयव आहे त्या मूळ अवयवांना आपण घातांकाच्या रूपामध्ये मांडून घेतलं. तर मूळ अवयवांना घातांकाच्या रूपामध्ये कसं मांडून घेणार? 2 किती वेळेस आलेले तर 3 वेळेस, म्हणजे 2 चा तिसरा घात, गुणिले 3 किती वेळेस आलेले तर 3 एकच वेळेस आलेले तर म्हणून 3 एकदा, गुणिले 5 किती वेळेस आलेले तर एकदा, म्हणून आपण 5 चा घातांक 1 मांडला. आणि यापूर्वी आपण जसं घातांक एकदा मांडून घेतलं की त्या घातांकामध्ये काय करतो आपण? मिळवतो 1. पहिला कंस 3 अधिक 1 गुणिले दुसरा घातांक 1 अधिक 1, म्हणजे प्रत्येक घातांकामध्ये 1 मिळवायचा आहे, गुणिले 5 चा घातांक 1 अधिक 1 आणि आलेल्या या सगळ्यांचा गुणाकार आणि 23 कंस सोडून घेऊया आपण. 4 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर 4 गुणे 8 आणि 8 गुणे 16. असे 120 ला 16 विभाजक असतील. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला जर अवयव पाडायला पटकन जमले घातांकाच्या रूपामध्ये तर आपण ते लवकरात लवकर सोडू शकतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळेस आपण 120 चे अवयव पाडतो ते अवयव पाडत असताना पहिला अवयव असा निवडा की तो कोणाचा तरी वर्ग असेल, नाही कोणाचा तरी घन असेल. अशा संख्येने अवयव पाडून आपण जर त्या संख्येचे अवयव पाडले, घातांकाच्या रूपात मांडणी केली तर आपण पटकन जाऊ. म्हणजे हे उदाहरण जर आपण असं सोडवलं असतं 8 गुणिले 15 आणि 8 गुणिले 3 गुणिले 5 तर आपण लवकरात लवकर आपल्या ध्येयापर्यंत पोहोचलो असतो. 8 कसे लिहिणार आपण घातांकाच्या रूपामध्ये? 2 चा तिसरा घात गुणिले 3 चा पहिला घात गुणिले 5 चा पहिला घात आणि मग नंतर आपण या पद्धतीने त्याला पुढे कंटिन्यू केला असतं. 3 अधिक 1 पहिला कंस 1 अधिक 1 गुणिले 1 अधिक 1 म्हणजे 4 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर 4 गुणे 8 आणि 8 गुणे 16. म्हणजे 120 ला किती विभाजक आहेत? 16 विभाजक आहेत. नंबरचे अवयव 2 गुणिले 50, 2 गुणिले 2 गुणिले 25, 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 5. म्हणजे जे अवयव पाडणार आहात तुम्ही ते अवयव मूळ अवयव असले पाहिजे. तर मूळ अवयवाच्या घातांकाच्या रूपामध्ये त्याला आपल्याला मांडायचं आहे. मूळ अवयवाच्या घातांकाच्या रूपामध्ये त्याला मांडायचं आहे. म्हणजे 2 चा घातांक 2, 5 चा घातांक 2, 5 2 वेळेस आलेले म्हणून 2. मग याचा घातांक 2 अधिक 1 गुणिले याचा घातांक 2 अधिक 1 बरोबर किती झाले? 3 गुणिले 3 बरोबर 9. म्हणजे 100 ला 9 विभाजक आहेत. 100 ला 9 विभाजक आहेत. खात्री करून घेण्यासाठी आपण त्याचे विभाजक मांडून ते मोजू शकतो. अशा पद्धतीने आज आपण दिलेल्या संख्येला विभाजक किती ही शोधण्यासाठीची ट्रिक्स आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहोत. तर आपल्याला आवड